नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। शेवगाच्या पानाची मोरिंगाच्या भाजीचे आरोग्यदायी फायदे तुम्हाला माहिती आहेत का? यामुळे रोगप्रतिकारक शक्ती, पोषक तत्वे, हृदयासाठी, डायबिटीससाठी, हाडांसाठी तसेच त्वचेसाठी फायदे भरपूर आहेत। पावसाळ्यात झाडालाही कवळी छान हिरवी पाने येतात, म्हणून आज सोपी आणि झटपट पौष्टिक शेवगाच्या पानांची भाजी बनवणार आहोत। त्यासाठी इकडे मी ताजी शेवगाच्या झाडाची पाने घेतली आहेत। ती अशी साफ करायची ते पाहूयात। हे बघा, अशी घ्यायची आणि लगेचच त्याची पानेही गळतात। तुम्ही हाताने देखील काढू शकता। सगळी अशीच पानं ती गळूनही पडतात। अशाच प्रकारे सर्व दांडी व पाने वेगळी करून घेऊयात। शक्यतो कवळाच पाला घ्या। पावसाळ्यात झाडांवर कीड वगैरे असतात, त्यामुळे पानं स्वच्छ धुण्यापूर्वी त्यात थोडं आपण मीठ, आणि कोमट पाणी घालून 5 मिनिटे ठेवायचं, म्हणजे पानावर लागलेली घाण वगैरे निघून जाते। ही बघा, पानं अशी आपण 5 मिनिटे ठेवून स्वच्छ धुवून 2 ते 3 पाण्यात घ्यायची। त्यानंतर भाजीसाठी कांदा असा बारीक कापून घेतलेला, ओलं खोबरं, मीठ, हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे। सर्व साहित्य, टिप्स व फायदे डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत। आता तवा चांगला तापला की त्यात आपण 1 पळी तेल घालायचं। तेल गरम झालं की मिरची घालूयात। गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची। लगेचच ठेचलेला लसूण चांगला परतवून घेऊयात। लसूण कच्चा ठेवू नका, चांगला शिजवून घ्यायचा। त्यानंतर कांदा घालूयात। चांगला परतवून असा घ्यायचा, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जाईल। कांदा चांगला शिजलाय। आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया। त्यानंतर शेवग्याचा पाला घालूयात।
कवळा आहे म्हणून आपण तसाच घालणार आहोत. जर पानं थोडी मोठी असतील तर ती थोडीशी चिरून घेतली तरी चालेल, म्हणजे लवकर शिजतात. सर्व चांगलं एकजीव करून 5 ते 10 मिनिटं आपण भाजी अशी शिजवायची. पाने कोवळी असल्यामुळे लगेचच शिजतात. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कसली वाट पाहता. आता आपण त्यात ओल्या खोबऱ्याचा किस घालूयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे स्किपही करू शकता, पण आम्ही पालेभाजी शक्यतो घालतोच, त्यामुळे चवही छान लागते. अगदी 5 मिनिटं अजून आपण गॅस बंद करायचा आणि ठेवू शकतो. आता तुम्ही पण झटपट सोपी ही भाजी, शरीरासाठी पौष्टिक अशी शेवगाच्या पानाची भाजी बनवून बघा. याला मोरिंगा देखील म्हणतात. तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.